आजच्या व्हिडिओमध्ये हे कुरकुरीत आणि चविष्ट असे मटारचे ब्रेड रोल कसे करायचे ते आपण बघणार आहोत। पुढे मी एक टिप्स सांगितली आहे, त्याने ह्याचं जे सारण आहे ते खूप छान होतं, तर ते आपण बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी 1 कप मटार घेतलेले आहेत। हे मटार मी अर्धा कप पाणी घालून कुकरला 1 शिट्टी करून घेतलेले आहेत। आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7-8 आल्याचे छोटे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे। आता याच्यात मी 2 चमचे धणा जिरा पूड घातलेली आहे। आता याची मी पेस्ट करून घेतलेली आहे। पाणी न घालता हे वाटण लावून घ्यायचं। हे बघा दाखवल्याप्रमाणे। आता मी कढई तापत ठेवलेली आहे। याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे। तेल तापल्यावर त्याच्यात पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं फुललं की मग जे आपण मगाशी वाटण करून घेतलं तर ते घातलेलं आहे। वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। गॅसची फ्लेम लहान करून मी जे मगाशी मटार दाखवले ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत। खूप बारीक नाही करायचे, मीडियम बारीक असं करून घ्यायचं। हे बघा। आता इथं माझा मसाला भाजून झालेला आहे। त्याच्यात मी पाव चमचा हळद घातलेली आहे। 1 पाव चमचा मी माझं घरचं तिखट वापरलेलं आहे। तुम्ही तुमचं घरचं कुठलंही तिखट वापरलं तरी चालेल। आणि आपण जो मिक्सरला फिरवून घेतलेला वाटाणा आहे तर तो घातलेला आहे। आता या मसाल्यामध्ये ही जी मटारची भरड आहे ती मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। आता याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे। 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे। आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्याला मंद गॅसवर एक वाफ दिलेली आहे। तोपर्यंत मी इथं ब्रेडच्या स्लाइसच्या कडा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत। हे बघा दाखवल्याप्रमाणे। ह्या 7 ब्रेडच्या कडा आहेत तर त्या आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। हे बघा त्याची मस्तपैकी अशी पूड करून घेतलेली आहे। आता या सारणामध्ये आता ही पूड घालायची ब्रेडची। याने काय होईल की हे जे सारण आहे ते थोडंसं घट्टसर होईल आणि आपल्याला ब्रेड रोलला शेप देताना एकदम इझी पडेल। हीच महत्त्वाची ट्रिक आहे आणि टिप आहे या ब्रेड रोलमध्ये। हे सगळे ब्रेडचा चुरा आहे तो मी याच्यात घातलेला आहे आणि याच्यात व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे। त्याने आपलं स्टफिंग मस्त असं घट्टसर तयार होईल। हे बघा दाखवल्याप्रमाणे। गॅसची फ्लेम मंद आहे। आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे सारण मी थंड करून घेतलेलं आहे। या 7 ब्रेड स्लाइस आहेत त्यापैकी एक मी पाण्यात एक साइड त्याची भिजवलेली आहे ब्रेडची आणि दाबून घेऊन त्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे सारण भरलेलं आहे। हे बघा। आणि हाताने हळूहळू प्रेस करत मी याला व्यवस्थित असा ब्रेड रोलचा आकार दिलेला आहे। ब्रेड स्लाइसची एकच बाजू पाण्यामध्ये भिजवायची आणि लगेच त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात सारण भरून ब्रेड रोलचा शेप द्यायचा आहे।
हे बघा, माझे सगळे ब्रेड रोल करून झालेले आहेत. आता मी कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये मी ब्रेड रोल सोडलेला आहे. नंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि मंद गॅसवर हे ब्रेड रोल दोन्ही बाजूने चांगला गोल्डन कलर येईपर्यंत खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. हे बघा, दोन्ही बाजूने असे मस्त गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत हे मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा, माझे सगळे ब्रेड रोल तळून झालेले आहेत. मस्त छान दिसत आहेत. एकदम कुरकुरीत होतात. मंद गॅसवर भाजल्यामुळे एकदम हे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.